ट्रेनिंग स्टार्ट केलं आणि ट्रेनिंग स्टार्ट केल्यानंतर जे 21 डेज चॅलेंज आहे जे तिने माझ्याकडून करून घेतलं, एकदम रिलॅक्स वाटतं, रिलीफ वाटतं. योगाने काय झालं की एक माझं शेड्यूल बसून गेलं. थँक्यू प्रियांका. इट्स लाईक आय गेट अ सेकंड लाईफ. आपण आपल्यासाठी कधी असा वेळ काढत नाही किंवा एक्सरसाइज करण्यासाठी वेळ काढत नाही. मग ती एक्सरसाइज आपण करत नाही, त्याच्यामुळे आपले हेल्थ सुधारत नाही, आपण व्यवस्थित डाएट खात नाही, त्यामुळे आपल्याकडे एनर्जी येत नाही आणि एनर्जी येत नाही म्हणून आपले कामही व्यवस्थित होत नाही आणि काम व्यवस्थित होत नाही. मग त्याच्यामुळे आपल्याला मेंटल स्ट्रेस, फिजिकल स्ट्रेस असे स्ट्रेस येतं. याचा अर्थ काय की आपण एका इन्फानाईट लूपमध्ये फसून जातो. म्हणजे एक गोष्ट व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळे दुसरी गोष्ट होत नाही, तिसरी गोष्ट होत नाही आणि हे सर्कल होत जातं. आणि त्या लूपमध्ये आपण जेव्हा फसतो तेव्हा आपल्याला बाहेर पडणं खूप डिफिकल्ट आहे. म्हणजे एकदम आपण बाहेर पडूही शकत नाही. मग त्यासाठी गोष्टी जी आपल्याला हळूहळू ट्रीटमेंट मिळेल, बट ते लॉंग लास्टिंग असलं पाहिजे. ह्या सगळ्याचा इम्पॉर्टन्स ॲक्च्युली मला प्रियांकाने समजावून सांगितला. तिच्याकडे मी इन्क्वायरी केली, त्याच्यानंतर मी 2-2.5 महिन्यांनी जवळजवळ तिच्याकडे ट्रेनिंग स्टार्ट केलं आणि ट्रेनिंग स्टार्ट केल्यानंतर जे 21 डेज चॅलेंज आहे जे तिने माझ्याकडून करून घेतलं, त्याचा मला खूप फॉर शुअर इफेक्ट पडला आणि खूप आता म्हणजे एकदम रिलॅक्स वाटतं, रिलीफ वाटतं. आणि असं वाटलेलं मला की आता माझं जे रेस्ट ऑफ लाईफ आहे ते मला एक जॉईंट सपोर्ट घेऊन काढावं लागतं आहे का, की सारख्या त्या फिजिओथेरपी घेऊन दर 4 महिन्याला ते पुन्हा रुटीन मला करावं लागतं आहे का. म्हणजे हे मनी प्रॉब्लेम तर तो होईल, म्हणजे सारखे आपल्याला ते मनी इन्व्हेस्टमेंट आहे त्याच्यामध्ये, प्लस त्याच्यामध्ये आपल्याला हेक्टिकसुद्धा आहे. बट योगाने काय झालं की एक माझं शेड्यूल बसून गेलं. जे लॉकडाऊनमध्ये आपलं शेड्यूल खराब झालं, वर्क लाईफ बॅलन्स जो पूर्ण हलून गेला, ते एक शेड्यूल बसल्यामुळे टाईम टू टाईम डाएट आहे किंवा टाईम टू टाईम एक्सरसाइज आहे, ह्या सगळ्या गोष्टी खूप इझिली झाल्या. ठीक आहे, स्टार्टिंगला ही जर्नी माझ्यासाठी पण खूप डिफिकल्ट होती. रेग्युलरली त्या टाईमला उठायचं, त्या टाईमला सगळं करायचं, हे फार डिफिकल्ट होतं. बट 2-2.5 महिन्यानंतर, आता मला ऑलमोस्ट 2.5 मंथ्स झालेत, पण 2-2.5 महिन्यानंतर मला आता ते या गोष्टी खूप इझी वाटू लागल्यात आणि ह्या किती वर्थ आहेत याचं प्रियांकाने खूप इम्पॉर्टन्स मला सांगून दिला आहे. त्यामुळे थँक्यू प्रियांका. इट्स लाईक मला जसं आय गेट अ सेकंड लाईफ असं फील होतं आहे आणि थँक्यू सो मच.